शैक्षणिक व्हिडिओमध्ये आपले स्वागत। सुधागड एज्युकेशन सोसायटीचे K.A.Banthiya माध्यमिक विद्यालय व NN पालीवाला ज्युनियर कॉलेज नवीन पनवेल सादर करीत आहे शैक्षणिक व्हिडिओ। Hello students, I am Shilpa Sute, assistant teacher in K.A.Banthiya Madhyamik Vidyalay New Panvel. Today we will be learning third part of our fifth chapter, substances in the surroundings, their states and properties. Students, how will you identify a glass? Is it made of plastic, steel or glass? मुलांनो, पाण्याचा ग्लास हा प्लास्टिकचा आहे, स्टीलचा आहे की काचेचा आहे हे तुम्ही कसे ओळखाल? A glass is made up of glass as it is transparent. We can see water inside the glass. We can also see behind the glass. मुलांना आपण ग्लासच्या आतील पाणी पाहू शकतो, तसेच ग्लासच्या पलीकडचेही तुम्हाला दिसते, म्हणजे ग्लास हा ट्रान्सपरंट आहे आणि म्हणून तो ग्लास म्हणजे काचेचा बनलेला आहे. स्टुडंट्स, हाऊ विल यू आयडेंटिफाय ए रॉड? इज इट मेड ऑफ आयर्न और ॲल्युमिनियम? मुलांनो, रॉड म्हणजे सळई, ती लोखंडी आहे की ॲल्युमिनियमची आहे हे तुम्ही कसे ओळखाल? ए रॉड इज मेड ऑफ आयर्न ॲज इट इज डार्क. सळई ही आयर्नची म्हणजे लोखंडाची आहे हे आपण तिचा कलर वरून ओळखू शकतो. स्टुडंट्स, हाऊ विल यू आयडेंटिफाय ए डोअर इज मेड ऑफ वुड और ग्लास? दरवाजा हा लाकडी आहे की काचेचा आहे? Door is wooden as it is seen to be opaque. We can't see behind the door. मुलांना, आपण दरवाजाच्या पलीकडचे पाहू शकत नाही, म्हणजे तो ओपेक आहे, अपारदर्शक आहे आणि म्हणून तो लाकडाचा बनलेला आहे. How will you identify a white powder? Is it salt or chalk powder? शेजारील व्हाईट पावडर ही चॉकची आहे की सॉल्टची आहे हे तुम्ही कसे ओळखाल? The powder cannot be identified just like that, but will have to be dissolved in the water. नुसते पाहून आपल्याला पावडर चॉकची आहे की मिठाची आहे, सॉल्टची आहे हे ओळखता येणार नाही. त्यासाठी ती आपल्याला पाण्यामध्ये डिसॉल्व करावी लागेल, विरघळून पाहावी लागेल. Chalk powder will not dissolve in the water, while salt can dissolve. Chalk हा वॉटर मध्ये डिसॉल्व होत नाही, पण मीठ मात्र पाण्यामध्ये डिसॉल्व होते, वॉटर मध्ये डिसॉल्व होते. This test can tell us the content, आणि ह्या टेस्टने आपल्याला तो कंटेंट म्हणजे ती व्हाईट पावडर सॉल्टची आहे की चॉकची आहे हे ओळखता येईल. टू आन्सर दिस क्वेश्चन वी हॅव टू कन्सिडर देअर प्रॉपर्टीज. फॉर एक्झाम्पल देअर ट्रान्सपरन्सी, हार्डनेस, वेट, देअर कलर, साऊंड प्रोड्यूस फ्रॉम इट अँड सोल्युबिलिटी इन वॉटर एक्सेट्रा. या प्रश्नांची उत्तरं देण्यासाठी आपण सबस्टन्सच्या प्रॉपर्टीज लक्षात घेतल्या. फॉर एक्झाम्पल त्यांची ट्रान्सपरन्सी म्हणजे पारदर्शकपणा, कठीणपणा, वजन, कलर, त्यांच्यापासून निघणारा आवाज आणि पाण्यामध्ये विरघळणे इत्यादी. Substances can be identified by studying their properties. They can be put to use according to their properties. या प्रॉपर्टीजच्या आधारे आपल्याला विविध सबस्टन्स ओळखता येतात व त्यांच्या प्रॉपर्टीज प्रमाणे ते आपल्याला वापरता येतात. Let us study properties of substances in greater details. आपण सबस्टन्सच्या या प्रॉपर्टीजचा, या गुणधर्मांचा अधिक सविस्तरपणे अभ्यास करणार आहोत. प्रॉपर्टीज ऑफ सबस्टन्सेस, पदार्थाचे गुणधर्म. फर्स्ट, ब्रिटलनेस. स्टुडंट्स, what will happen if a pressure is applied to this chalk? या चॉकवर जर मी प्रेशर दिला, पुरेसा दाब दिला तर काय होईल? लेट्स सी. When I applied pressure to this chalk, it breaks into pieces. जेव्हा मी या चॉकवर प्रेशर दिला तेव्हा त्याचे लहान लहान तुकडे झाले. Similarly, when pressure is applied on the substances like brick, alum, glass or rasgiravadi, these substances break into pieces or small particles. जेव्हा विटा किंवा राजगिरावडी, तुरटी, ग्लास यासारख्या सबस्टन्सवर दाब दिला जातो किंवा पुरेसा प्रेशर अप्लाय केला जातो तेव्हा त्यांचे लहान लहान तुकड्यात किंवा कणांमध्ये विभाजन होते. Such substances are said to be brittle. या सबस्टन्सना ब्रिटल म्हणतात. So students, substances like chalk, alum, brick, glass and rasgiravadi are brittle. The property of
ब्रेकिंग इंटू स्मॉल पीसेस इज कॉल्ड ब्रिटलनेस. सबस्टन्सच्या लहान लहान कणात रूपांतर होण्याच्या प्रॉपर्टीला ब्रिटलनेस असे म्हणतात. नेक्स्ट, हार्डनेस. If we try to pierce an iron nail in a cardboard sheet, wet mud and a piece of wood, what happens? जर आपण एक आयर्न नेल म्हणजे लोखंडी खिळा कार्डबोर्ड शीट मध्ये, चिखलाच्या गोळ्यामध्ये आणि लाकडाच्या तुकड्यामध्ये घुसवण्याचा प्रयत्न केला तर काय होईल? The nail easily pierces wet mud. चिखलाच्या गोळ्यामध्ये खिळा सहजपणे घुसतो, but not the piece of wood. परंतु लाकडाच्या तुकड्यामध्ये तो सहजपणे घुसणार नाही. इट कॅन पियर्स द कार्डबोर्ड शीट विथ सम एफर्ट. तर कार्डबोर्ड शीट मध्ये तो थोड्याफार प्रयत्नाने घुसेल. व्हाय डज दिस हॅपन? असे काय होते? द हार्डनेस ऑफ ए सबस्टन्स इज डिटरमाइंड बाय हाऊ मच रेजिस्टन्स इट ऑफर टू ए सबस्टन्स बीइंग पुश थ्रू इट. एखादा सबस्टन्स त्यामध्ये घुसणाऱ्या दुसऱ्या सबस्टन्सला किती विरोध करतो यावरून त्याचा हार्डनेस ठरतो. Elasticity. If we stretch a rubber band and let it go, what do you see? जर आपण एक रबर बँड ताणला व नंतर सोडून दिला तर काय दिसून येते? The rubber band goes back to its original shape. रबर बँड मूळ स्थितीत परत येतो. Similarly, if we apply pressure on a piece of sponge and release it, the sponge goes back to its original shape. त्याचप्रमाणे जर आपण स्पंजवर दाब देऊन नंतर दाब काढून घेतला तर स्पंज मूळ स्थितीत परत येतो. Some substances change their shape when a force is applied on them, but return to their original shape and size when the force is removed. काही सबस्टन्सवर फोर्स अप्लाय केल्यास म्हणजे ताण किंवा दाब दिल्यास त्यांचा आकार बदलतो आणि फोर्स रिमूव्ह केल्यास, काढून घेतल्यास ते सबस्टन्स मूळ स्थितीत परत येतात म्हणजे त्यांच्या ओरिजिनल शेप व साईज मध्ये परत येतात. वी सी दॅट व्हेन फोर्स इज अप्लाइड द रबर बँड चेंजेस इट्स शेप अँड व्हेन फोर्स इज रिमूव्ह रबर बँड रिटर्न्स टू इट्स ओरिजिनल शेप. आपण पाहिले की रबर बँड ताणला तेव्हा त्याचा आकार बदलला व ताण काढून घेतला तेव्हा तो मूळ स्थितीत परत आला. दिस प्रॉपर्टी इज कॉल्ड इलास्टिसिटी. या प्रॉपर्टीला इलास्टिसिटी म्हणतात. रिटर्निंग बॅक टू देअर ओरिजिनल शेप अँड साईज अपॉन विथड्रॉवल ऑफ फोर्स ऑर प्रेशर इज कॉल्ड इलास्टिसिटी. ताण किंवा दाब काढल्यास मूळ स्थितीत परत येण्याची ॲबिलिटी, क्षमता म्हणजे इलास्टिसिटी. फ्लुइडिटी. Now take a flat metal sheet of the size of a notebook. Holding it an angle, put a drop of water, honey and gum at different places on the board. वहीच्या आकाराचा एक पत्रा घ्या, त्याला तिरका धरून त्यावर वॉटर, हनी म्हणजे मध आणि गम यांचा एक एक थेंब वेगवेगळ्या ठिकाणी टाका. Observe how they flow down the slope. ते कसे वाहतात याचे निरीक्षण करा. पाणी पुठ्ठ्यावरून पटकन वाहते तर मध व गम यांना वेळ लागतो. लिक्विड्स फ्लो डाऊनवर्ड ऑन ए स्लोपिंग सरफेस. दिस प्रॉपर्टी इज कॉल्ड फ्लुइडिटी. लिक्विड उतारावरून वाहतात, या प्रॉपर्टीला फ्लुइडिटी म्हणतात. द फ्लुइडिटी ऑफ एनी लिक्विड इज डिटरमाइंड बाय हाऊ इझिली इट फ्लोज. एखादा लिक्विड किती सहजपणे वाहतो यावरून त्याची फ्लुइडिटी ठरते. डेन्सिटी. इफ टू ब्लॉक्स ऑफ द सेम साइज, वन वुडन अँड द अदर ऑफ आयर्न, आर वेटेड इन ए बॅलन्स, द आयर्न ब्लॉक इज हेवियर. जर समान आकाराचे पण एक लोखंडी व एक लाकडी असे दोन ठोकळे तराजूत तोलले तर लोखंडी ठोकळ्याचे वजन लाकडी ठोकळ्यापेक्षा अधिक भरते. The mass of different substances having the same volume can be different. This difference is because of the difference in their densities. आपण पाहिले की दोन्ही ब्लॉक सेम होते पण ते वेगवेगळ्या सबस्टन्स पासून बनले होते. एक लाकडाचा होता तर दुसरा लोखंडी होता. मग समान आकाराच्या वेगवेगळ्या सबस्टन्सचे वजन हे वेगवेगळे असते. हा फरक त्यांच्या डेन्सिटी या प्रॉपर्टीमुळे दिसतो. Between substances of the same volume,
The ones with greater density are heavier than those of lesser density. डेन्सिटी म्हणजे घनता. इथे आयनची घनता, लोखंडाची घनता ही जास्त आहे, तर लाकडाची कमी आहे. समान आकाराचे अधिक डेन्सिटी असलेले सबस्टन्स अधिक जड आणि कमी डेन्सिटी असलेले सबस्टन्स हलके असतात. Solubility. Some solid substances dissolve in a particular liquid. काही सॉलिड सबस्टन्स लिक्विडमध्ये डिझॉल्व्ह होतात, विरघळतात. If a solid does not dissolve in a liquid, it is said to be insoluble in that liquid. For example, salt is soluble in water but insoluble in kerosene. एखादा सॉलिड सबस्टन्स ज्या लिक्विडमध्ये डिझॉल्व्ह होत नसेल, विरघळत नसेल, तर तो सॉलिड त्या लिक्विडमध्ये इनसोल्युबल आहे असे म्हणतात. उदाहरणार्थ सॉल्ट म्हणजे मीठ हे वॉटरमध्ये विरघळते, पण केरोसिनमध्ये ते विरघळत नाही. म्हणजे सॉल्ट वॉटरमध्ये सोल्युबल आहे, पण केरोसिनमध्ये इनसोल्युबल आहे. You know, many beverages like tea, coffee, juice, milkshake are made by using water and soluble substances. पाण्यात डिझॉल्व्ह होणारे, विरघळणारे सबस्टन्स वापरून बनवलेली चहा, कॉफी, विविध प्रकारचे सरबत, मिल्कशेक अशी अनेक प्रकारची पेये आपल्याला माहीत आहेत. The property of a substance of getting dissolved is called its solubility. सबस्टन्सच्या विरघळण्याच्या प्रॉपर्टीला सोल्युबिलिटी म्हणतात. ट्रान्सपरन्सी. आपण काचेच्या खिडकीतून पाहिले तर पलीकडचे दिसते. व्हेन वी कॅन लुक थ्रू ए सबस्टन्स अँड सी थिंग्स ऑन द अदर साइड, देन दॅट सबस्टन्स इज सेड टू बी ट्रान्सपरंट. विद्यार्थी मित्रांनो, ज्या पदार्थातून पाहिले असता पलीकडची वस्तू दिसते त्या पदार्थाला ट्रान्सपरंट म्हणजे पारदर्शक पदार्थ म्हणतात. This property of a substance is called transparency. सबस्टन्सच्या या प्रॉपर्टीला, गुणधर्माला ट्रान्सपरन्सी म्हणतात. ग्लास, सम टाइप्स ऑफ प्लास्टिक, क्लिअर वॉटर अँड एअर आर ट्रान्सपरंट सबस्टन्सेस. मग आपल्याला कशाच्या पलीकडची गोष्ट दिसते? तर काच, काही प्रकारचे प्लास्टिक, स्वच्छ पाणी, हवा या पदार्थांमधून आपण पलीकडचे पाहू शकतो, म्हणून हे ट्रान्सपरंट सबस्टन्स आहेत. दस ब्रिटलनेस, हार्डनेस, इलास्टिसिटी, फ्लुइडिटी, डेन्सिटी, सोल्युबिलिटी, ट्रान्सपरन्सी आर सम ऑफ द इम्पॉर्टंट प्रॉपर्टीज ऑफ सबस्टन्सेस. The objects shown are made up of metals such as gold and iron. चित्रामध्ये दाखवलेल्या वस्तू या सोनं व लोखंड या पदार्थापासून बनल्या आहेत. The group of these substances is known as metals. सबस्टन्सच्या या ग्रुपला मेटल्स म्हणजे धातू म्हणतात. Let's see metals. Substances like copper, gold, iron, aluminum are called metals. तांबे, सोने, लोह, ॲल्युमिनियम अशा सबस्टन्सना मेटल्स म्हणतात. मेटल्स आर फाउंड इन द फॉर्म ऑफ मिनरल्स डीप इनसाइड द अर्थ. मिनरल्स म्हणजे खनिजे, मेटल्स हे खनिज रूपात भूगर्भात म्हणजे जमिनीच्या आत खूप खूप खोल सापडतात. मिनरल्स फ्रॉम द अर्थ क्रस्ट आर प्रोसेस्ड टू ऑब्टेन द मेटल. भूगर्भातून खणून काढल्यावर मिनरल्सवर प्रक्रिया करून मेटल मिळवावे लागतात. इन डेली लाईफ मेटल्स हॅव व्हेरियस इम्पॉर्टंट युजेस. दैनंदिन जीवनात मेटल्सचे विविध महत्त्वाचे उपयोग आहेत. लेट अस स्टडी सम कॉमन प्रॉपर्टीज ऑफ मेटल्स. मेटल्सचे काही समान गुणधर्म आढळतात ते आता आपण पाहूया. Malleability. Take a piece of copper or aluminum wire. Hammer it repeatedly. What do you observe? एक तांब्याच्या किंवा ॲल्युमिनियमच्या तारेचा तुकडा घ्या. त्यावर हॅमर म्हणजे हातोडीने मारत राहा. काय दिसते? On hammering repeatedly, the wire becomes flat. That is, it forms a thin sheet. हातोडीने त्यावर मारत राहिले की काही वेळानंतर वायर फ्लॅट होते, चपटी होते, म्हणजेच तिचा पत्रा होतो. मेटल्स कॅन बी कन्व्हर्टेड इनटू शीट्स बाय हॅमरिंग. दिस प्रॉपर्टी ऑफ मेटल्स इज कॉल्ड malleability. मेटल्सना ठोकून ठोकून पत्रे तयार करता येतात.
या प्रॉपर्टीला मॅलेबिलिटी म्हणतात. डक्टिलिटी. हॉट आयर्न इज हॅमर्ड अँड मेड इनटू थिन शीट्स. Visit a blacksmith shop to observe how this hammering causes it to stretch. ब्लॅकस्मिथ म्हणजे लोहार. ब्लॅकस्मिथच्या दुकानात भेट देऊन गरम झालेले लोखंड ठोकून ठोकून बारीक कसे केले जाते त्याचे निरीक्षण करा. Iron bars made to revolve continuously while being hammered become longer. The iron can be drawn into a wire. लोखंडाची सळई सतत फिरवत तिच्यावर घनाने घाव घातले जातात, त्यामुळे ती लांब लांब होत जाते. ती खेचून वायर म्हणजे तार काढता येते. मेटल्स कॅन बी स्ट्रेच अँड ड्रॉन इनटू वायर्स. मेटल्सना स्ट्रेच करून खेचून त्यांच्या तारा काढता येतात. दिस प्रॉपर्टी ऑफ मेटल्स इज कॉल्ड डक्टिलिटी. मेटल्सच्या या प्रॉपर्टीला डक्टिलिटी म्हणतात. मेटल्स लाईक सिल्वर, गोल्ड, कॉपर, प्लॅटिनम कॅन बी ड्रॉन इनटू फाईन वायर्स. चांदी, सोने, तांबे, प्लॅटिनम या धातूंच्या तारा काढतात. स्टुडंट्स, व्हाय आर द इलेक्ट्रिक बोर्ड्स फिटेड ऑन द वॉल मेड ऑफ प्लास्टिक ऑर वूड? भिंतीवर लावलेले विजेचे बोर्ड लाकडी किंवा प्लास्टिकचे का असतात? इन द प्लास्टिक अँड वुडन मटेरियल देर इज नो इलेक्ट्रिकल कंडक्टिव्हिटी. वेन वी टच इलेक्ट्रिक बोर्ड्स we should not get electric shock. Therefore, the electric boards fitted on the wall are made of plastic or wood. लाकूड आणि प्लास्टिक यांच्यातून वीज वाहून नेली जात नाही, म्हणजे त्यांच्यात इलेक्ट्रिकल कंडक्टिव्हिटी नसते. जेव्हा आपण इलेक्ट्रिक बोर्डला टच करतो तेव्हा आपल्याला शॉक बसू नये म्हणून भिंतीवर लावलेले इलेक्ट्रिक बोर्ड लाकडी किंवा प्लास्टिकचे असतात. लेट्स सी इलेक्ट्रिकल कंडक्टिव्हिटी. इलेक्ट्रिसिटी फ्लोज थ्रू मेटल्स. इलेक्ट्रिसिटी म्हणजे वीज. मेटल्समधून इलेक्ट्रिसिटी वाहते. ऑल मेटल्स आर कंडक्टर ऑफ इलेक्ट्रिसिटी टू ए ग्रेटर ऑर लेसर एक्सटेंट. सर्व मेटल्समधून इलेक्ट्रिसिटी कमी अधिक प्रमाणात वाहून नेली जाते. द प्रॉपर्टी टू कॅरी इलेक्ट्रिसिटी इज कॉल्ड इलेक्ट्रिकल कंडक्टिव्हिटी. वीज वाहून नेण्याच्या प्रॉपर्टीला इलेक्ट्रिकल कंडक्टिव्हिटी असे म्हणतात. स्टुडंट्स, व्हाय द हँडल ऑफ कुकर इज मेड ऑफ प्लास्टिक? प्रेशर कुकरचं हँडल प्लास्टिकचं का बनलेलं असतं? प्रेशर कुकर इज मेड फ्रॉम मिक्स मेटल्स सच एज हिंडालियम अँड ॲल्युमिनियम. कुकर हा हिंडालियम सारख्या मिश्र धातूंचा किंवा ॲल्युमिनियमचा बनलेला असतो. When it is on cooking fire, it becomes hot. If we lift it up in a hurry, we may get burned. To avoid this, the handle of cooker is made from plastic. जेव्हा तो पेटत्या शेगडीवर असतो तेव्हा तो तापलेला असतो आणि त्यामुळे चुलीवरून चटकन उचलताना आपला हात भाजू शकतो. हे टाळण्यासाठी कुकरचा हँडल प्लास्टिकचा बनलेला असतो. प्लास्टिक इज नॉट थर्मल कंडक्टिव्ह material. Therefore, we may not feel the heat of the cooker while lifting it up. प्लास्टिक मधून हीट वाहून नेली जात नाही, उष्णता वाहून नेली जात नाही. त्यामुळे कुकर गरम असताना प्लास्टिकच्या हँडलमुळे तो उचलताना आपला हात भाजत नाही. थर्मल कंडक्टिव्हिटी. Even when a piece of metal is heated at one place, the whole of it becomes hot. It shows that metals allow heat to flow through them. मेटल्सच्या तुकड्याला एका ठिकाणी हीट उष्णता मिळाली तरी काही वेळात तो पूर्ण तुकडा गरम होतो, म्हणजेच मेटल्स हीटचे वहन करतात. द प्रॉपर्टी टू कॅरी हीट इज कॉल्ड थर्मल कंडक्टिव्हिटी. मेटल्सच्या उष्णतेचे वहन करण्याच्या या प्रॉपर्टीलाच थर्मल कंडक्टिव्हिटी असे म्हणतात. कलर अँड लस्टर. We can identify metals like gold, silver by its color and luster. सोने, चांदी यासारखे मेटल्स कलर व चकाकीमुळे ओळखता येतात. मेटल्स हॅव टिपिकल शाईन और लस्टर. मेटल्सना विशिष्ट अशी चकाकी असते, चमक असते. एव्हरी मेटल हॅज ए कॅरेक्टरिस्टिक कलर बाय विच इट कॅन बी आयडेंटिफाईड. प्रत्येक मेटलचा विशिष्ट असा कलर असतो, त्यावरून ते ओळखले जातात. सोनोरिटी.
If we plug the string of a musical instrument like a tanpura or veena, we hear melodious sound. If we ring a bell or hit a steel box with a metal spoon, ringing sound is produced. जर आपण तानपुरा किंवा विना यासारख्या वाद्यांची तार छेडली, बेल वाजवली किंवा स्टीलच्या डब्यावर चमच्याने मारले तर आपल्याला नादमय खणखणीत आवाज ऐकू येतो. Metals produce a ringing sound. This property is called sonority of metals. मेटल्समधून खणखणीत आवाज ऐकू येतो. धातूंचा आवाज झाला तर तो खणखणीत असतो. त्याला धातूंची सोनोरिटी म्हणतात. आपले हक्काचे मराठी चॅनल रायगड ओवी न्यूज चॅनल सदैव आपल्यासोबत. रायगड ओवी न्यूज चॅनल नेहमी पाहत राहा, लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.